अष्टविनायक ठाकूरपाडा आणि गावदेवी भरोडी दोन्ही संघ कर्णधारांनी संपर्क साधायचा आहे। अष्टविनायक ठाकूरपाडा आणि गावदेवी भरोडी या पात्र शॉट ऑन पूल टायमिंग व्यवस्थित करता आले नाही मिड विकेट क्षेत्राकडे। तोपर्यंत परत संधी असेल एक सिंगल धाव पूर्ण करण्याची। या एका धावनी संघात धावसंख्या पुढे सरकताना पाहतो पण 9। दरम्यान भिवंडी क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आदरणीय नीलमजी नाईक साहेबांना सुद्धा विनंती असेल की आपण सुद्धा व्यासपीठावर यायचंय। आज पाहतोय आपण जो आवाज ऐकला काल मुरबाड इथं धूम आणि अतिशय लोकप्रिय ठरले होते मॅजिक ऑफ मराठी वॉइस डॉक्टर गवली सर, ज्यांचा आवाज मुरबाड तालुक्यामध्ये आहे। आणि आज पाहतोय की अबुस्फोटक खाड्यांच्या माध्यमातून स्वराज्य चषक 2019चा पहिला दिवस लोअर फील्ड टॉस चेंडू ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, चेंडूने बॅटचा संपर्क होत नाहीये, निर्धाव चेंडूची समाप्ती करतोय। आमच्या पायगाव गावचे समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते नेहमीच सामाजिक कार्यामध्ये त्याने भाग घेत असतात। महेंद्रजी मुकादम हे सुद्धा मान्यवर कक्षामध्ये आहेत, आपलंही खूप खूप स्वागत आहे। या स्पर्धेचे वरमॅन शो विकीजी म्हात्रे त्याचबरोबर अबुस्फोट खार्डी यांच्या वतीने मी आपलंही खूप खूप स्वागत करतोय, वेलकम। विकेट शेवटचा शॉर्ट ऑन फुलचा फटका आहे, परत व्यवस्थितपणे चेंडूला बॅटच्या पट्ट्यात घेता आला नाही, मिडल करता आला नाही, पण इथं मात्र थोडासा थंबल होतोय। क्षेत्ररक्षक दुसरी धावण्याचा प्रयत्न केला जातोय, तालमेल पाहायला मिळत नाही, धोकादायक ठरतोय आणि होय पंताचा बोट आकाशाकडे। पहिला गडी बाद सॉरी दुसरा गडी बाद। गावदेवी भरोडी या दोन्ही संघादरम्यान तो सामना रंगेल। लगेच दोन्ही संघाच्या संघटनेने चालू सामन्यातला पहिला डाव संपल्यानंतर लगेच टॉस करण्यासाठी आपण तयारीत राहायचं आहे। तर 2 षटकाच्या समाप्तीनंतर निशांत आपण पाहतोय की ते मात्र एक सुरुवात जी पाहिजे ती सुरुवात होत नाही, कारण की 2 गडीच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या ती 7 अशी सरासरी प्रति षटकामध्ये जर बघितली आपण फक्त 14। अतिशय प्रतिम आयोजन पाहतो आपण नेहमी दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी कीर्तिमान स्थापित केलेले आहे। दोन्ही टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून पहिली अशी टुर्नामेंट असेल की पहिल्या दिवसापासून डे नाईट आपण ही स्पर्धा पाहणार आहोत। क्या बात आहे, संपूर्ण क्रेडिट दिला जातोय वन मॅन शो या स्पर्धेचे आयोजक विवेकजी म्हात्रे साहेब आणि विकी म्हात्रे साहेब, समीर चांगली आणि संपूर्ण अबुस्फोट खार्डी यांच्या माध्यमातून एक अतिशय सुंदर आयोजन आपण पाहतोय। माझ्यासोबत कॉमेंट्री बॉक्स मध्ये एक ठाणे जिल्ह्याचा बुलंद आवाज डॉक्टर मरुशर गवळी सर, तसेच सुभा धुमाल आणि निश्चित अतिशय महान आणि एक युवा चांगले डॅशिंग समालोचक माझे खास मित्र निशांत समालोचक कक्षामध्ये। या सामन्याचे पंच म्हणून आपण पाहतोय विकास मुकादम, अतिशय चांगले अनुभवी क्रिकेटर 40+ आणि इथं मात्र पाहतोय पंचच्या भूमिकेमध्ये स्कोरलेख पंच म्हणून जे उभे आहेत आपण पाहतोय।
प्रदीप तांगडी, क्या बात है. प्रवीण तांगडी सर. गोलंदाज अनिल, छोटसा फिरकीचा मारा करेल काय. इथून मात्र वेग वाढावा लागेल धावाचं जर धावसंख्या 50च्या पुढे न्यायची असेल जरीमरी पाया संघाला. पहिल्या पॉवरच्या 2 षटकामध्ये पॉवरफुल फटकेबाजी पाहिली नाही निशंतपणे ज्या प्रकारे मारा केल्या गेलं. याच पात्रतांना चेंडू होता, नाजूक फटका, छोट्या हाताने छोट्या बॅटचा वापर केला, पुश केला गली रिजनकडे. तोपर्यंत संधी होती पहिल्या चेंडूवर मात्र 1 धाव पूर्ण करण्याची. धावसंख्येत बदल, धावसंख्या 15. अष्टविनायक ठाकूर संघाचा संघनायक आपण पाहतोय ऋषभवंश आगमन, एक अतिशय महान युवा ऑलराऊंडर ज्याच्याकडे पाहिलं जाते अष्टविनायक ठाकूर संघाच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्य काळामध्ये. या स्पर्धा फुल केलेल्या चेंडूला स्कोरले एक रिजन कडे चेंडू ट्रॅव्हल होतोय. दुरून क्षेत्ररक्षक येईपर्यंत संधी असेल इथं मात्र या 2 धावाचा पूर्ण केल्या जातोय. तिसरी धाव होईल काय. चुकीचं क्षेत्ररक्षण म्हणजे फेकी केली होती. गॅदर व्यवस्थितपणे करता नाही. धावा किती मिळतील हे पाहायचंय. 4 धावांचे इशारा ते पंचाकडून. या 4 धावांनी संघात धावसंख्या आपण पाहतोय 19. खेळाडू कक्षामध्ये फक्त 11 खेळाडूंनी बसायचं आहे आणि कोच बसेल. दुसरी महत्वाची गोष्ट, एक इनिंग झाल्यानंतर कर्णधार उपस्थित नसेल तर त्या संघाला पेनल्टीचा सामना करावा लागेल. अगदी बरोबर, कठोर पालन करायचं पण या स्पर्धेचं नियमाचं. ज्या संघाच्या खेळाडूकडून पालन केलं जर नाही त्या संघाला पेनल्टी लावण्यात येईल. वळत सामन्याकडे ज्या प्रकारे अनिल हा मारा करतोय यावेळेस पात्र रिव्हर्स स्विच हिट करण्याचा प्रयत्न एक्झॅक्टली काय घडलाय चेंडूवर पाहायचं की पंचाकडून काय इशारा येईल. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी संधी धोकादायक ठरतोय काय, पण अतिशय वेगात या 2 धावा. 22चा इशारा येतोय. अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर पडते. संघात धावसंख्या पाहतोय पण पुढे सरकताना आता मात्र 21 लॉस ऑफ 2 विकेट्स. या स्पर्धेचं थेट प्रेक्षेप आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहू शकता. द सिनेमॅटिक पिक्चर वसई आयोजक प्रोप्रायटर पाहतोय आपण महेंद्र भगत. काय अतिशय चांगलं थेट प्रेक्षेपण आपण पाहतोय बघा मित्रांनो. TCP लाईव्ह असं टाईप करायचंय. गोलंदाज सज्ज होताना या स्वतः पोस्ट केलेला आहे. टायमिंग व्यवस्थित नाहीये, प्लेसमेंट ठीक नव्हती. लॉंग ऑफ कडे चेंडू जातोय तोपर्यंत फक्त 1 धावची संधी असेल. इथं एका धावणी संघात धावसंख्या पाहतो आपण 22. निशांत पाहतोय तरी 30 षटकाचा खेळ चालू आहे. ज्या प्रकारे नाणेफेक करल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना जरीमरी पाया संघ एक धीमी आणि सतत सुरुवात पाहतोय. हाणामारी करावी लागेल 50 जर पार करायचं असेल. या पात्रा बाहेर जाणार चेंडू कट करण्याचा प्रयत्न होता. टायमिंग व्यवस्थित करू शकला नाही शॉर्ट पॉईंट रिजन कडे. तोपर्यंत 1 धावेची संधी होती. या 1 धावेने संघात धावसंख्या पुढे सरकताना आपण पाहतोय. इथं मात्र 23. मॅजिक ऑफ मराठी वाईस डॉक्टर गवली सर, तसेच एक स्वतः पेशने इंजिनियर आणि अतिशय महान समालोचक सुभाष धुमाल सर आणि एक युवा डॅशिंग समालोचक निशांत पत्र हवेत आहे. जेल घेईल काय, चांगला प्रयत्न केला गेलं पण मोक्याच्या क्षणी चेंडूची नजर दुसरीकडे जाते. जीवनदान मिळतो इथं मात्र फलंदाजाला. षटकाची समाप्ती 3 षटकाच्या समाप्तीनंतर पाहतोय धावसंख्या पाहतोय 25. गावदेवी बरोडी संघाचा संघनायक आपण टॉस बॉक्स मध्ये येऊन तयारीत राहायचे आहे आणि अष्टविनायक ठाकूरपडा या दोन्ही संघादरम्यान पुढची कडवी झुंज पाहायला मिळणार आहे. स्वराज्याच्या षटकात 2019चा दुसरा सामना रंगणार आहे. दरम्यान 3 षटकाची समाप्ती. येणाऱ्या 2 षटकामध्ये कशा प्रकारे हाणामारी होईल या पहिल्या दिवसामध्ये आपण पहिलाच परिवर्तन करणार आहोत. समालोचक कक्षामध्ये ऐकूया आपण एक अतिशय मधुर आवाज पायगावचा निशांत पाटील. धन्यवाद सुनील पवार सर. तर मित्रांनो आपण पाहतात स्वर्गीय अंकलेश तांगडे यांच्या स्मरणार्थ अबूस्फोट खाडी आयोजित स्वराज्य चषक 2019 हे भव्य दिवसाचं आयोजन. तर हा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील सामना चालू आहे. अबूस्फोट खाडी बी विरुद्ध जरीमरी पाय या 2 संघामध्ये. दरम्यान नरेश चौधरी आणि राकेश चौधरी यांनी व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचे आहे. अतिशय सुंदर असा सामना रंगतोय. जरीमरी पाय विरुद्ध अबूस्फोट खाडी. 30 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या एकंदरीत धावबळकावर झालेली आहे. ती
2 बाद 25 धावा. तर नक्कीच अतिशय खराब सुरुवात म्हणावी लागेल. पॉवर प्लेचा षटक होता, त्या षटकामध्ये फक्त 6 धावा आल्या होत्या. त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये 8 धावा आणि तिसऱ्या षटकामध्ये 11 धावा एकंदरीत केल्या होत्या. अशा तरी 25 धावा धावफलकावर झालेल्या आहेत. तर षटक क्रमांक 14 घेऊन येते गोलंदाज इथून जर आपण बघितलं येणारे 12 चेंडूमध्ये जवळपास 15 ते 20 धावा जर धावफलकावर लावल्या गेल्या तर मात्र हा सामना एक रोमांचक होईल. कारण की कधी कधी लो स्कोरिंगचे सामने सुद्धा एका चांगल्या तऱ्हेने आपण पाहतोय. कारण की पाहतोय आपण धावफलकावर धावा त्या 25-20 धावा जर घेतल्या गेल्या तर 25 आकडा एक चांगला आकडा म्हणून ठरला जाईल. तर नक्कीच शेवटच्या षटकामध्ये चांगली फलंदाजी करावी लागेल जरीमारी पाये संघाला. तर नक्कीच 3 षटकामध्ये एकंदरीत 25 धावा झालेल्या आहेत आणि शेवटच्या षटकामध्ये स्लॉग ओव्हरमध्ये चांगली फटकेबाजी केली तर नक्कीच सन्मानजनक धावसंख्या उभारू शकेल तो अभूतपूर्व खार्डी बी संघासमोर. दरम्यान सर्व क्रीडा रसिकांचं या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण पाहतात अंकलेश तांगडे यांच्या स्मरणार्थ अभूतपूर्व खार्डी आयोजित स्वराज्य चषक 2019 हे भव्य दिव्य असं आयोजन. तर नक्कीच दरवर्षी नवीन काही करण्याचा प्रयत्न असतो अभूतपूर्व खार्डी संघाचा आणि ह्या वर्षी सुद्धा अतिशय सुंदर असं आयोजन पाहतोय आपण या खाडीच्या क्रीडानगरीमध्ये. तर नक्कीच 6 दिवसाचा डे नाईटचा ती स्पर्धा असणार आहे. तर नक्कीच इकडच्या प्रेक्षकांची परवडी असणार आहे क्रिकेट सामने पाहण्याची. तर ड्रिंक टोळी मैदानावर आहे. थोडंसं आपण घेऊया एक ब्रेक, तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत. राईटामवरती विकेटचा मारा करेल उजव्या हाताचा फलंदाज प्रवीण साडी. देवीदास आपल्या षटकातील पुढील चेंडू यावेळेस मारता विकेट करण्याचा प्रयत्न. चेंडू लक्षावर रिझनमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण होतं. एक धाव अंकित केली जाईल. दुसऱ्या धावसाठी प्रयत्न बघायचा. यस, 2 धावा अतिशय चांगल्या रीतीने कंप्लीट केल्या जातील. या 2 धावेनं संघाची धावसंख्या एकंदरीत झाली होती 27 या आकड्यावर. तर नक्कीच चांगला फटका होता. चांगलं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न झाला होता परंतु चांगली रनिंग विकेट विकेट पाहायला मिळाली आपल्या 2 खेळाडूंमध्ये. तर नक्कीच यस, वेट, लो या 3 गोष्टींचं समन्वय साधलं गेलं आणि परिणामतः 2 धावा सदरित्या अंकित केल्या गेल्या. अगदी बरोबर सांगितलं आपण ज्या प्रकारे हा शॉट खेळला गेला होता कव्हर पॉईंटच्या वरतून डीप कव्हर रिजनकडे 2 धावेसाठी. देवीदास आपल्या षटकातील पुढील चेंडू प्रवीण साडी. तर नक्कीच ह्या षटकामध्ये मोठे फटके मारावे लागतील या फलंदाजाला. यावेळेस फुलटा चेंडू चांगला खेळून गेलाय. लॉंग ऑन क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. खराब क्षेत्ररक्षण, चेंडू गेला सीमा रेषा पार 4 रनसाठी. चार धावांना संघाची धावसंख्या एकंदरीत झाली होती 31 धावा. तर नक्कीच चांगली फलंदाजी करायची होती षटक क्रमांक 4 मध्ये आणि खरोखरच अतिशय सुंदर सुरुवात होते. एकंदरीत 2 चेंडू टाकून झाले देवीदासच्या गोलंदाजाचं आणि त्यामध्ये 6 धावा पूर्ण करण्यात सुनील भाऊचं एक चांगली सुरुवात म्हणता येईल. आधीच विकेट करण्याचा प्रयत्न होता तसं बॅटच्या पद्धत आला नव्हता. चांगलं क्षेत्ररक्षण होतं. खराब एक धाव अंकित केली जाईल. एका धावेवर समाधान म्हणावं तर प्रवीण याला. एका धावेला संघाची धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या धावपंचायत झाली होती 32 धावा. तर नक्कीच चांगली सुरुवात म्हणावी लागेल या षटकामध्ये फलंदाजीचा आपण विचार केला. देवीदास आपल्या षटकातील पुढील चेंडू राईट आर्म विकेटचा मारा फलंद. यावेळेस पुन्हा एकदा विकेट करण्याचा प्रयत्न केला. चेंडूवरच्या बॅटच्या पद्धत आला नव्हतं. चांगल्या क्षेत्ररक्षणामध्ये काय बघायचा. एकदा मिनिट दुसरा विकेट प्रयत्न. 2 धावा आता मात्र कंप्लीट केल्या जातील. या 2 धावेनं संघाची धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या एकंदरीत झाली होती धावपंकावर 34 धावा. तो कव्हरचं बघा चुकी केली होती क्षेत्ररक्षकाने आणि त्या चुकीचा परिणाम 2 धावा अंकित केल्या गेल्या. खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल त्या क्षेत्ररक्षकातून.
गावदेवी भरोडी संघाचा संगणक आपल्याला शेवटचा अंतिम सूचना असेल की वारंवार सूचना दिल्या जाणार नाही. आपण वेळेचं भान ठेवायचे आणि लगेच टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे. देवदास अशा पुढे चेंडू नितीन साडी यावेळेस मात्र गतीमध्ये परिवर्तन चांगला फटका एकदा मिळेल दुसऱ्या दिवशी प्रयत्न होतो चांगलं क्षेत्ररक्षण करतो चेंडूची फेकी मात्र खराब होत आहे आणि परिणामतः 2 धावा अंकित केल्या जातील. तर नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं परंतु चेंडूची फेकी मात्र खराब परिणामतः 2 धावा धावपळकर लागतील. या 2 धावेला संघाची धावसंख्या पुढे सरकली धावपळकर धावा झाल्या तर 36 धावा. आता मात्र सन्मानजनक धावसंख्येच्या बाजूने वाटचाल करतोय जरीमारी पाय हा संघ. अगदी बरोबर जो आपण आकलन केला होता की 25 किंवा 50 चाका पार करेल काय. आता मात्र एका चांगल्या स्थितीकडे वाटचाल करताना पाहतोय हाणामारीच्या षटकामध्ये देवदास यावेळेस मात्र सुरेख फटका चेंडू गेला सीमा रेषेजवळ चांगलं क्षेत्ररक्षण होते का बघायचं आहे. 2 धावा अंकित केल्या जातील. खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण आता मात्र झालेलं आहे. त्या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली धावपळकर धावा झालेल्या आहेत त्या 38 धावा. तर आता मात्र नितीन हा फलंदाज चांगली फलंदाजी करतो. सलामीला आला होता सुरुवातीला काही थोडासा बॅकफुटला होता नितीन आता मात्र चांगली फलंदाजी करतो. एकंदरीत तर 4 षटकांच्या समाधीनंतर धावपळकर धावा झालेल्या आहेत त्या 38 धावा. तर 4 षटकांच्या समाप्तीनंतर षटक समाप्त झालेलं आहे. आपण पाहतोय की धावपळकर धावते आपण पाहतोय इथे मात्र 38 पहिल्या चेंडूवर 2 धावा दुसऱ्या चेंडूवर चौकार तिसऱ्या चेंडूवर सिंगल आणि चौथ्या चेंडूवर डबल 5व्या चेंडूवर डबल आणि 6व्या चेंडूवर आता मात्र आपण बघितल्या या 2 धावा म्हणजे 6 चेंडू टाकल्या गेले. तर 6 चेंडू टाकले गेले होते आणि दरम्यान धावसंख्या धावपळकर झाले होते 38 धावा. 4 षटकाच्या समाप्तीनंतर जरी मध्ये पाये संघाची धावसंख्या झाली होती 38 धावा. तर अतिशय सुंदर गुणलेखाचं काम सुद्धा इथे आपले आमचे समालोचक सुभाषजी धुमाल साहेब सुद्धा करतात. तर मित्रांनो गावीत अतिशय सुंदर असं खूप अनुभव असलेले समालोचक आहेत आणि त्यांना गुणलेखाचा सुद्धा अनुभव आहे. गावदेवी भरोडी संघाच्या कर्मचाऱ्याने संपर्क साधायचा आहे. तर पहिली इनिंग संपण्याच्या आधी तुम्ही जर आला ना तर तुम्हाला 2 धावांची पेनल्टी असेल. गावदेवी भरोडी आपण व्यासपीठावर संपर्क साधायचा आहे. हे बघा मित्रांनो आम्हाला एक महत्वाची सूचना मिळते जो कुठला संघ नाणेफेक घेण्यासाठी डावाची पहिला डाव संबंध आला नाही तर त्या संघाला पेनल्टीचा सामना करावा लागेल. वॉर्निंग आणि कुठलीही सूचना दिल्या जाणार नाही एक महत्वाची सूचना लक्षात ठेवायची सर्व संघांनी. षटक क्रमांक 5 घेऊन येतो मनोहर यावेळेस चांगला फटका चांगलं क्षेत्ररक्षण होतं तोपर्यंत 1च धाव मिळतोय. तर अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण झालं 1च धाव अंकित केली जाईल. तर मनोहर याचा अतिशय सुंदर चांगला चेंडू होता तितक्याच चांगल्या पद्धतीने प्रवीणाने खेळून काढला होता. परिणाम चांगलं क्षेत्ररक्षण एका धावेला संघाची धावसंख्या पुढे सरकली धावपळकर धावा झालेल्या होत्या 39 धावा. षटक क्रमांक 5 वर मनोहर बसवत होता विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. आता मात्र ते क्रिकेटच्या मैदानावर सुद्धा चांगली कामगिरी घेताना आपण पाहतोय. बॅटमवर विकेटचा मारा यावेळेस विकेट केला चेंडू येते बघायचा तर अतिशय सुंदर झेल आणि फलंदाज नितीन हा फेल होता. स्वराज्य चषक
तर नक्कीच प्रणय हा सुद्धा एक अतिशय सुंदर फलंदाज आहे. आता मात्र खेळण्यासाठी येतोय. यावेळेस जोरदार मारण्याचा प्रयत्न केला गेला. पॉईंट विजनमध्ये एक धावामध्ये चांगलं क्षेत्ररक्षण होते. तर एकाच धावावर समाधान मानावं लागेल. एका धावाने संघाची धावसंख्या पुढे सरकली. धाव स्पर्धावर धावा झाल्यानंतर 44 धावा 41 धावा. गावदेवी बरोडी संघाचा संगणक पण लगेच नाणेफेक करण्यासाठी टॉस बॉक्स मध्ये यायचे. गावदेवी बरोडी संघाचा संगणक अपेक्षा पुढील चेंडू प्रवीणसाठी पुन्हा एकदा जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न. खराब क्षेत्ररक्षण. चेंडू जात लॉंग स्टॉप सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी चौकार. अशा 5 धावा येतील. वाईट चेंडू होता, अवांतर चेंडू होता. पंच दुनियात करताना समांतर आणि अवांतरच्या स्वरूपात धाव मिळते आणि खराब क्षेत्ररक्षण अशा तऱ्हेने 5 धावा मिळतात या चेंडूवर. मोहर आपल्या शिकवली पुढील चेंडू. यावेळेस मात्र सुरेख चेंडू पडल्यानंतर चेंडू खाली जायला पूर्णपणे चकित झाला होता प्रवीण हा गोलंदाज फलंदाज. तर नक्कीच अतिशय सुंदर गोलंदाजी टाकतो मोहर हा गोलंदाज. परंतु क्षेत्ररक्षकांचं सहकार्य काय मिळालं नव्हतं. परिणाम त्या मागच्या चेंडू 4 धावा गेल्या होत्या. खरोखर चांगला गोलंदाजी करत असेल तेव्हा क्षेत्ररक्षकाचं सहकार्य मिळणं गरजेचं असतं. परंतु तसं काही घडलं नव्हतं. या गोलंदाजीच्या बाबतीत आपण विचार केला परंतु तसं काही घडलं नव्हतं. परिणाम त्या धावा झालेल्या होत्या 47 धावा. षटक क्रमांक 5 वर प्रगतीपथावर सुरू असताना दरम्यान मनोहर आपल्या षटकाने पुढील चेंडू राईटामध्ये विकेटचा मारा करेल. उजव्या हाताचा फलंदाज प्रणय साडी रिवर्स अटॅम्प्ट केला. अतिशय सुंदर चेंडू. अशा तऱ्हेने चेंडूत अवांतरच्या स्वरूपात एकंदरीत धावा झाल्या 47 धावा 48 धावांचं आव्हान ठेवलं आहे पवार सर. खूप खूप धन्यवाद. आपण जाऊया मॅजिकल ऑफ मराठी वाईस डॉक्टर गौली सराकडे. कारण की गावदेवी बरोडी विपक्ष पण पानवत अष्टविनायक ठाकूरपाडा या दोन्ही संघादरम्यान स्वराज्य चषक 2019चा दुसऱ्या सामन्याचा पण नाणेफेक करून घेणार आहोत. मी घेऊन जातो आपल्याला सरळ मॅजिकल ऑफ मराठी वाईस डॉक्टर गौली सराकडे. ओव्हर टू द गौली सर. धन्यवाद सुनील पवार. दोन्ही संघ कर्णधार या ठिकाणी आहेत. गावदेवी बरोडी संघाचे कर्णधार राहुल वेलकम. खूप खूप स्वागत आहे. आणि अष्टविनायक ठाकूरपाडा संघाचे कर्णधार डॅशिंग अंदाज ऋषभ वेलकम. हे मान्यवर कक्षामध्ये आमचे ग्रुप ग्रामपंचायत पायगाव खार्डीचे विद्यमान सरपंच हरचंद्रजी खुताडे यांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभास्ते नाणेफेक करायचे. तसेच त्यांच्यासोबत महेंद्रजी मुकादम बाप्पांनी उपस्थित राहायचंय. आमच्या दोन्ही मान्यवरांनी नाणेफेकीसाठी उपस्थित राहायचंय. महेंद्र मुकादम एक समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते तसेच आमचे विद्यमान सरपंच हरचंद्रजी खुताडे हे सुद्धा उपस्थित. दोन्ही मान्यवरांच्या उपस्थित नाणेफेक होईल. 4 षटकांचा सामना असणार आहे. पहिलं षटक हे कंपल्सरी पॉवर प्लेचं चेसिंग आणि ट्रेसिंग कंपल्सरी. महेंद्रजी मुकादम यांच्या शुभास्ते नाणेफेक. आमचे मात्र सरपंच सुद्धा उपस्थित आहेत. राहुल या ठिकाणी कॉलिंग करणार आहे. त्याचं म्हणणं एक छापा आणि नाणेफेकी त्यांनी जिंकलेले आहे. महेंद्रजी मुकादम आपलं खूप खूप आभार. हरचंद्र खुताडे आपलाही खूप खूप आभार. आपण मान्यवर कक्षामध्ये जाऊन स्थानापन्न व्हायचंय. राहुल नाणेफेक जिंकलेले आहे. 4 षटकांचा सामना आहे. काय निर्णय? क्षेत्ररक्षण. समोरचा संघ एक कंप्लीट टीम आहे. बलाढ्य संघ आहे. तुमचा संघ सुद्धा मी म्हणतो की धोकादायक आहे. कुठल्याही संघाला पराभूत करण्याची क्षमता तुमच्या संघात आहे. मग पहिला सामना जिंकायचा असेल तर समोरच्या संघाला कमीत कमी किती धावांपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न असेल? 30 ते 35 धावांपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न करू. कुणाकडनं खूप अपेक्षा असतील. कित्येक वर्षे प्रेमनाथला खेळताना पाहतोय. प्रेमनाथने नेहमीच संघासाठी मोठे योगदान दिलेलं आहे. पण अजून कुठले गोलंदाज असतील ज्यांच्याकडनं खूप अपेक्षा असणार आहे? प्रेमनाथ आहे, संतोष आहे, कुमार आहे, ओंकार आहे. कसं वाटलं आयोजन? कारण तुमच्या परिसरामध्ये खूप स्पर्धा होत असतात. तर कसं वाटलं हे आयोजन?
खूप सुंदर आयोजन केलं आहे अपुस्फोट खाडी या संघाने. ऑल दी बेस्ट. तुमच्या संघासाठी खूप खूप शुभेच्छा. ऋषभ, यावर्षी कुठेतरी तुमचा संघ संघर्ष करताना दिसतोय, पण या मोठ्या स्पर्धेत तुम्ही खेळणार आहात, नाणेफेक हरलेल्या आहात. सामना जिंकायचा असेल तर फलंदाजी, त्याचबरोबर गोलंदाजी, क्षेत्ररक्षण फार महत्वाचं असतं. नाणेफेक इतकी महत्वाची नसते. तर फलंदाजी करताना पहिला सामना जर जिंकायचा असेल तर किती धावांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल? 40 ते 45 धावांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. महेश ठाकरे असो, नेहमीच चांगली कामगिरी केलेली आहे पॉवर प्ले मध्ये. अजून कुणाकडनं? रिषभचा तर एक डॅशिंग अंदाज नेहमीच असतो. अजून कुणाकडनं खूप अपेक्षा असणार आहे? यतीश आहे, शैलेश, किरण यांच्याकडनं खूप अपेक्षा आहे. मग सामना जिंकण्यासाठी किती धावांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असणार आहे? 40 ते 45 धावांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. मग पहिला सामना दोघांमध्ये जो होणार आहे, प्रेक्षकांना एक बॅट आणि बॉलचा संघर्ष बघायला मिळेल. हो, नक्की. ऑल दी बेस्ट. तुमच्या संघासाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, यानंतर जो सामना होणार आहे गावदेव भरोडी विरुद्ध अष्टविनायक ठाकूरपाडा. गावदेव भरोडी संघ कर्णधार राहुल यांनी नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. दोघांना मी विकेशेट म्हात्रे त्याचबरोबर अपुस्फोट खाडी यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतोय आणि घेऊन जातोय कॉमेंट्री बॉक्स मध्ये. ओव्हर टू कॉमेंट्री बॉक्स. अनेक अनेक धन्यवाद मॅजिकल ऑफ मराठी वॉइस ठाणा डिस्ट्रिक्ट डॉक्टर गवली सर. तर जाऊया आपण मैदानाकडे. 48 धावांचं आव्हान असेल इथं मात्र सामना जिंकण्यासाठी. तर सलमी जोडी आपण पाहतोय खेळपट्टीवर सज्ज होताना. प्रसाद आणि मोनिस एका नामवंत जोडी. पहिला चेंडू फुल टॉस घेऊन पंच केला. हवेत आहे पण पोहोचू शकणार नाही क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत. आणि तोपर्यंत मात्र संधी होती. तर पहिल्या चेंडूचा सामना करताना स्वतःची सुरुवात करण्यासाठी डावाची आणि खातं उघडते संघाचं प्रसाद. चमकदार सूर्याची किरण, अतिशय चांगलं वातावरण पाहतोय. आणि या मॅजिकल ऑफ मराठी वॉइस डॉक्टर गवली सरांनी ज्या प्रकारे उल्लेख केला होता या क्रीडानगरीचा, या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये एक मोठी स्पर्धा आपण पाहतोय. भिवंडी तालुका टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून पहिली अशी बिग शो टुर्नामेंट डे नाईटच्या स्वरूपात. गोलंदाज सज्ज होताना इथं मात्र पाहतोय आपण प्रवीण. समोर खेळण्यासाठी फलंदाज प्रसाद. या पात्रा ऑन द रेटचा फटका ठीक आमच्या समोर चेंडू ट्रॅव्हल होतोय आणि तोपर्यंत फक्त एका धावेची संधी असेल. या एका धावेने प्रसाद नॉनस्ट्राईकला पोहोचतोय व्यक्तिगत 3 वर. आणि संघात धावसंख्या सुद्धा पाहतोय आपण 48 धावचं लक्ष स्वीकारताना बिनबाद 3. यानंतर जो सामना होणार आहे अष्टविनायक ठाकूरपाडा विपक्ष पण पाहतो गावदेवी भरोडी. या दोन्ही संघादरम्यान एका कडवी झुंज पाहायला विसरू नका. आणि खास आपण पाहत राहा, ऐकत राहा आणि फुल एन्जॉय करा. स्वराज्य चषक 2019चा पहिला दिवस. थोडस परिवर्तन करून घेताना पाहतो आपण फलंदाज पहिल्या चेंडूचा सामना करण्यासाठी मोनिस सज्ज होतोय. 48 धावा बनवत त्या निर्धारित 5 षटकामध्ये. मेनपंचीच्या भूमिकेमध्ये पाहतोय आपण प्रवीण तांगडी सरांना आणि विकास मुकादम यांना. स्क्वेअर लेग पंचीच्या भूमिकेमध्ये अतिशय छान जोडी पंचीच्या भूमिकेमध्ये. आकडा चेंडू पुल करण्याचा प्रयत्न शॉर्ट मिड विकेटवर अतिशय सोपं झेल आणि पहिला फलंदाज फेल. बात आहे. निश्चित असं वाटते की नवी मुंबई डोंबिवलीच्या साईड जेव्हा डीजे मध्ये धून वाटते, आता भिवंडी टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून अतिशय चांगलं धून आपण ऐकली. जाऊया मैदानाकडे. पहिल्या षटक मार्गस्थ आहे. 1 गडी बाद होते. धावसंख्या पाहतोय धावफलकावर फक्त 3. यावेळेस आता ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॅटची मोठी एज घेऊन चेंडू गली रिजनकडे ट्रॅव्हल होतोय आणि तोपर्यंत फक्त एका धावची संधी असेल. इथून मात्र निशांत पाहतोय आपण की एक धावेने काही साध्य होणार नाही. जर साध्य करायचं असेल, जर सामना जिंकायचा असेल, प्रति षटकामध्ये एक मोठा फटका मारणं गरजेचं राहील. तर नक्कीच मोठा फटका मारणे अनिवार्य असेल. 48 धावांचं लक्ष 5 षटकामध्ये. तर नक्कीच सलामीला आलेला प्रसाद मध्ये चांगली फलंदाजी करतो, एकरी 2 धाव अंकित करतो. तर मोठे फटके सुद्धा मारावे लागतील त्या फलंदाजाला. धावसंख्या 4. यावेळेस पात्र
पंच केला. शॉर्ट कव्हरेजकडे चेंडू ट्रॅव्हल होतोय आणि इथं मात्र चांगला क्षेत्ररक्षण पाहतोय. फक्त एका धावेची संधी असेल. या एका धावेने संघात धावसंख्या पुढे सरकताना पाहतोय. आता मात्र 5 बाद 48 धावांचं लक्ष स्वीकारताना आपल्याच होम ग्राउंडवर पाहतोय आपण. अबुस्फोट खार्डी बी या संघ येणाऱ्या फलंदाजीमध्ये अजून काही चांगले फटकेबाज फलंदाज बाकी आहेत. त्यामध्ये एका चांगली गुणलेखक तालुका क्रिकेटमध्ये ज्याची गणना होते जयेश तांगडे. यावेळेस फक्त चेंडूला पुश केल्या गेला. मिड ऑफला चेंडू जातोय आणि अतिशय वेगात एक चौथी धाव पूर्ण केल्या गेली. या एका सिंगलनी संघात धावसंख्या पुढे सरकताना पाहतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 48 धावचं लक्ष स्वीकारताना 1 बाद फक्त 6. तो नक्कीच आपण जरी स्पोर्ट पाये संघाचा विचार केला त्या संघाच्या सुद्धा पहिल्या षटकामध्ये 1 बाद 6 धावा होत्या आणि अबुस्फोट खार्डी संघाच्या सुद्धा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या एकत्रित झालेली होती 1 बाद 6 धावा. तर एकीचा उर्वरित 4 षटकामध्ये चांगली फलंदाजी करावी लागेल. अबुस्फोट खार्डीचा आपण विचार केला तर महत्वपूर्ण फलंदाजी बाद झाला. मनुष हा फील करण्याचा प्रयत्न केला होता. परिणामतः चेंडू आवडचा बॅटच्या पट्ट्यात आला नव्हता आणि त्या ठिकाणी दिनेश ढोबळांनी कोणत्या प्रकारे चूक केली होती आणि फलंदाज मनुष बाद झाला होता. निश्चित वेळेअभावी आपल्याला वॉर्निंग असेल जेव्हा 4 षटकाचा सामना असेल. 4 षटकासाठी फक्त आपल्याला 20 मिनिटं दिल्या जाईल आणि ते षटक त्या कालावधीमध्ये कंप्लीट करणं गरजेचं राहील. फक्त एक पंच वॉर्निंग देणार त्यानंतर मात्र पेनल्टीचा सामना करावा लागेल. टीम मीटिंग कमी घ्यायची आहे. तर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पाहतोय आपण धावसंख्या 36. आता मात्र येणारे 24 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी इथून मात्र धावा बनवायला लागतील तब्बल 42. आता मात्र सरासरी वाढली असेल. निशांत मी पहिल्यापासून सांगितलं की जर सामना जिंकत असेल प्रति षटकामध्ये एक मोठा फटका मारणं गरजेचं राहील. पण ज्या प्रकारे कौतुक करावं तेवढं कम आहे. परविण्याच्या पहिल्या षटकामध्ये एक चांगली गोलंदाजी आपण पाहिली पहिल्या पॉवरप्लेच्या षटकामध्ये. गोलंदाज नितीन यांचा पहिला चेंडू जालपदा फ्लिकचा फटका. चेंडू सीमेरेषेचा वेग देईल काय पाहायचंय. पंचकुलेचा क्षेत्ररक्षक येतोय चेंडूला अडवतोय. तोपर्यंत इथं मात्र संधी होती. पहिल्या चेंडूचा या वर 2 धावा पूर्ण करण्याची वेळ. या 2 धावांनी संघात धावसंख्या पाहतोय 8. 1 बाद. पहिल्या चेंडूपासून आपण या स्पर्धेचं थेट क्लीन पिक्चर पाहतोय. अशा प्रकारे आपण पूर्ण टेक्निकल टीम यांच्या माध्यमातून द सिनेमॅटिक पिक्चर वसई प्रोप्रायटर महेंद्र भगत यांच्या टेक्निकल टीमच्या माध्यमातून अतिशय प्रतिम लाईव्ह थेट प्रेक्षेपट आपण पाहतोय. पुढचा चेंडू राईट विकेट. सफल क्रॉसहून खेळण्याचा प्रयत्न होता. ऍक्च्युली चेंडूची लाईन कुठे आहे हे पाहतोय पंच. कारण की डाव्या टीच्या खूपच बाहेरचा चेंडू दोन्ही समांतर रेषेत वाईटचा इशारा येतोय. अधिक धावसंख्या आता मात्र खातं उघडलं गेलं. वाईट या स्वरूपात संघात धावसंख्या पाहतोय पुढे 17-3-9. स्वराज्य चषक 2019चा पहिला आपण उद्घाटनीय सामना पाहतोय. दोन्ही परिसरातले एक संघ आहेत जरीमरी पाये विपक्ष एक आयोजक जो संघ आहे अबुस्फोट खार्डी बी. या 2 संघादरम्यान ही लढत आपण पाहतोय. पुढचा चेंडू या स्वतः ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता. परत मोठी एजन चेंडू फ्लॅश स्लिप मार्गे शॉट थर्डमॅन कडे गेला होता आणि तोपर्यंत वेळ होती स्ट्राईक रोटेट करण्याची. एका धावेनी संघात धावसंख्या 2 अंकित प्रवेश करते ती 10. निशांत पाटील इथून मात्र आता हाणामारी करावी लागेल. अशा प्रकारे रन रेट वाढत चाललेलं आहे. पाहतोय आपण किमान आता एक मोठा फटका या षटकामध्ये येणं गरजेचं राहील. तर नक्कीच या ठिकाणी गोलंदाजांचं कौतुक करावं लागेल. काय अचूक टप्प्यात गोलंदाजी टाकतात. अप्रतिम गोलंदाजी आतापर्यंत टाकतोय नितीन हा गोलंदाज. षटक क्रमांक 2 प्रगतीपथावर सुरू असताना ती बरोबर छान सांगितलं आपण. पुढचा चेंडू यामध्ये खेळायचा प्रयत्न हवा त्या गॅलरीजनकडे आणि फक्त इथं मात्र सुद्धा एकच धावा मिळणार. एक धावेने काही सत्य होणार नाही. बॅकअप व्यवस्थितपणे करता आलं नव्हतं म्हणून या 2 धावा सत पूर्ण केल्या गेल्या. धावसंख्या 12. नितीनच्या प्रकारे एक अतिशय चांगल्या लेंथ लाईनवर मारा करतोय. कौतुक करावं तेवढं कम आहे. पॉवर प्लेचे षटक आहे पण पॉवरफुल फटकेबाजी पाहायला मिळत नाही. पण तुफानी आणि पॉवरफुल गोलंदाजी नितीन यांच्याकडून. या स्पर्धेचे शिल्पकार पाहतो आपण समीर तांगडी यांना. ज्या प्रकारे आयोजन करण्यामध्ये मोठा नेहमीच वाटा असतो. गोलंदाज नितीन अतिशय प्रतिम गोलंदाजी करताना इथं मात्र पाहतोय काय होईल या षटकामध्ये. एखादा मोठा फटका मारेल काय. रन रेट तो जो वाढत चाललेला आहे त्यावर मात्र एक मोठा फटका मारून कमी करेल काय.
ज्यावेळेस पात्र ऑन ड्रिपचा फटका आहे पण स्वतः प्लेसमेंट व्यवस्थितपणे करता आले नाही. डीप मिडॉनला चेंडू ट्रायल होतोय आणि तोपर्यंत मात्र संधी असेल. इथं फक्त एक धाव पूर्ण करण्याची. एका धावनी संघात धावसंख्या 13. जरीमरी पाय या संघाने 48 धावांचा वन उभं केलंय. अबुस्फोट खार्डी बी या संघासमोर पण ज्या प्रकारे पहिल्या पॉवर प्ले विजय षटकामध्ये बघितला पण एका चांगली गोलंदाजी. आता मात्र नितीन जॉईन होताना मॅजिक क्लब मराठी व्हाईस डॉक्टर गवली सर अतिशय महान व्यक्तिमत्व सरांचं त्याच्यात मार्गदर्शनाखाली आम्ही पण हा समालोचन कक्षामधून शिकत आहोत. समालोचन करताना सफल क्रॉस होऊन फुल करण्याचा प्रयत्न होता. शॉट बॅकवर्ड कडे खराब क्षेत्ररक्षण. धावा किती येतील हे पाहायचंय. 2 धावा तोपर्यंत सहज पूर्ण केल्या गेल्या. या 2 धावांनी संघात धावसंख्या पुढे सरकताना पाहतो आपण 15. दुसऱ्या षटकाचा पाहतोय की अंतिम चेंडू टाकण्यासाठी गोलंदाज नितीन सज्ज होताना समोर फलंदाज पाहतोय आपण खेळण्यासाठी. तर मात्र प्रसाद एक चांगली फटकेबाजी करते पण अजून हवी तशी फटकेबाजी पाहायला मिळाली नाही. ज्या नावासाठी प्रसिद्ध आहे तो प्रसाद. यावेळेस पाहतो अतिशय क्लास फटका. एका कव्हरच्या वरतून चेंडू सीमापास जाईल काय. चांगलं क्षेत्ररक्षण पाहतोय आणि तोपर्यंत मात्र प्रसाद यांच्याजवळ संधी होती या 2 धावा पूर्ण करण्याची. षटकाची समाप्ती 2 षटकाच्या समाप्ती धावसंख्या ती 17. जाऊया आपण मॅजिक क्लब मराठी वाईस डॉक्टर गवली सराकडे. तोपर्यंत वेळ आहे. ऐकूया का थोडंसं मधुर संगीत. व्यासपीठावर विराजमान व्हायचंय. तर इथं मात्र पाहतोय की आपण 2 षटकाच्या समाप्तीनंतर 48 धावांचा जो लक्ष्य तो स्वीकारताना धीमी आणि संत सुरात म्हटलं जाईल सुभाष धुमाल आणि निशांत पाटील. कारण की एक गडी बाद झालेला आहे पण धावपुलका धाव त्या फक्त 17. तर नक्कीच उर्वरित षटकामध्ये चांगली फलंदाजी करावी लागेल. अबुस्फोट खाडीचा आपण विचार केला. अजूनही चांगली फलंदाजी बाकी आहे या संघामध्ये फलंदाजी करण्यासाठी. प्रसाद अतिशय सुंदर फलंदाजी करतोय आतापर्यंत आपल्या षटकामध्ये. एकेरी दुहेरी अशी फलंदाजी करत होता. चांगली फलंदाजी आतापर्यंत करतोय आपल्या संघासाठी. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावा झालेल्या त्या 17 धावा. एक गडी बाद झाला. मनुष हा फलंदाज बाद झाला. डावकर होता फलंदाज एक चांगला फलंदाज होता. मात्र तो फलंदाज गमावलेला तो अबुस्फोट खाडी संघाने. इथून मात्र सामना जिंकण्यासाठी 18 चेंडू. चला वेळ आपण जास्त घेते. विनंती असेल की आपण वेळेअभावी सहकार्य करायचे. आता यानंतर कुठली पूर्वसूचना दिल्या जाणार नाही. जर आपण जास्त वेळ घेतला तर या संपूर्ण स्पर्धेसाठी जे आमचे खास कॅमेरामॅन आहेत ज्यांचं मी मनापासून कौतुक करेन आणि ऑपरेटर महेंद्र भगत आणि कुमारी प्रतिती पाटील मॅडम एका चांगलापणा पाहतोय की ऑपरेटरच्या भूमिकेमध्ये. तर इथं मात्र 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 31 धावांची आवश्यकता. काय होणार पहिला सामना कोण हरेल कोण जिंकणार आणि कोण या स्पर्धेच्या बाहेर होईल हे येणारे 18 चेंडू सांगेल. फलंदाज निलेश सज्ज होतोय खेळण्यासाठी. इथं मात्र आक्रमक पवित्रा घेत फटकेबाजीला प्रारंभ करावा लागेल. यावेळेस पात्र पटपट चेंडू होता. पुल करण्याचा प्रयत्न. ऍक्च्युअली काय घडलंय चेंडूवर पायाचे की पंच काय इशारा करेल. बाईचा इशारा येते प्रवीण तांगडी सराकडून. संघात धावसंख्या पुढे सरकताना ती 18. अजून सामना जिंकण्यासाठी 30 धावांची आवश्यकता. दोन्ही संघाकडे जर बघितलं आपण निशांत पाटीलला सामना समप्रमाणात आहे. तर 50% जर बघितलं आपण दोन्ही संघाकडे कोणी पण विजय संपादन करू शकतो. इथून सामना जिंकण्यासाठी 17 चेंडू 30 धावांची आवश्यकता. या स्वतः ड्राईव्ह केलेलं आहे पण हवेचं बालाजीवा चेंडू शॉर्ट कव्हर रिजन कडे. फक्त 1 धाव. इथून मात्र परत सांगतो मी एक धावेने इथं काही साध्य होणार नाही. जर आपल्याला साध्य करायचं असेल सामना जिंकत असेल तर एखादा मोठा फटका मारणं गरजेचं राहील. तो नक्कीच मोठा फटका होणं अनिवार्य असेल. आता आपण अबुस्फोट खाडीचा विचार केला. आतापर्यंत अतिशय संतपणे सुरुवात पाहायला मिळते आपल्याला. अबुस्फोट खाडीच्या बाबतीत आपण विचार केला तर अतिशय सुंदर गोलंदाजी करतो प्रवीण हा गोलंदाज. षटक क्रमांक पहिल्या सुद्धा या गोलंदाजाने हाताळलं होतं. त्यामध्ये फक्त 6 धावा खर्च केल्या होत्या.
आता षटक क्रमांक तिसरा खेळतो. यावेळेस मात्र फाईन ग्लान्स करण्याचा प्रयत्न होता. ऍक्च्युअली चेंडू मात्र दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय पण नकारतोय. परत एक सिंगल धावेने दबाव मात्र फलंदाज वाढणार आणि खरंच कौतुक जेवढं करावं प्रवीण या गोलंदाजाचं कमी जमा करायला पहिल्या षटकामध्ये फक्त धावा खर्च केले 6 आणि या षटकामध्ये सुद्धा एक अतिशय प्रतिम गोलंदाजी कामगिरी करताना तो नक्कीच अचूक टप्पा अचूक गती अतिशय सुंदर इफेक्ट्स लावतो आपल्या गोलंदाजीमध्ये प्रवीण हा गोलंदाज. तर नक्कीच अशाच प्रकारची गोलंदाजी उर्वरित षटकांमध्ये सुद्धा करावी लागेल. आणि विकेट करण्याचा प्रयत्न चंद्रबाबू पद्धत आल्यानंतर परिणाम एक धाव मिळतात. दुसऱ्या वेळेचे प्रयत्न होते का बघायचा. 2 धावा मात्र आता कंप्लीट केल्या जातील काय. यस 2 धावा अतिशय सुंदररित्या कंप्लीट केल्या गेल्या. खराब क्षेत्ररक्षण आपण प्रणयचा विचार केला तर फलंदाज बाद होऊ शकत होता. पवार सर अतिशय खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं प्रणयच्याकडून. 3 धावा पूर्ण केल्या. या 3 धावांनी संघात धावसंख्या आता मात्र आपण पाहतोय पुढे 17-23. तर चांगली गोलंदाजी टाकतोय प्रवीण हा गोलंदाज. मात्र क्षेत्ररक्षकाचं सहकार्य मदत नाही. तर नक्कीच क्रिकेटमध्ये क्षेत्ररक्षकाला अनन्य साधारण असं महत्व असतं आणि तोच क्षेत्ररक्षकाचा दर्जा मात्र अतिशय खराब दिसतो. तो जरी स्पोर्ट पाय संघाचा. प्रवीण सज्ज होताना समोर खेळण्यासाठी फलंदाज आपण पाहतोय. आता मात्र निलेश आक्रमण करावं लागेल. फुलटॉस चेंडू तिलक दिलशांची थोडीशी आठवण झाली. इम्प्रोव्हाइज केलं या चेंडूला नॉन स्टॉप कडे. खराब चुकीचं क्षेत्ररक्षण चुकीला माफी नाही. पंचाचा इशारा तो चौकार. हा एक चांगला षटक जाईल पण चुकीचं क्षेत्ररक्षण पाहतोय आपण. बघितलं थोडंसं एक चांगला फटका खेळला गेला होतं फलंदाज निलेश यांच्याकडून. आता मात्र संघात धावसंख्या पाहतोय आपण 27. इथून सामना जिंकण्यासाठी 21 धावाची आवश्यकता असेल. गोलंदाज सज्ज होताना प्रवीण रेटा मारतो विकेट. आपण टप्प्यात चेंडू होता स्कोर लेग म्हणजे ठीक पाठीमागे चेंडूला ढकलून दिलेले आहे. दुसऱ्या धावेची मागणी निश्चित करणार आहे. इथं मात्र 2 क्षेत्ररक्षक येईपर्यंत वेळ होती. या चेंडूवर 2 धावा पूर्ण करून षटकाची समाप्तीचा इशारा येतोय प्रवीण सराकडून. तर 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येत 48 धावाचं लक्ष स्वीकारताना 1-29 येणारे 12 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 धावाची आवश्यकता. एवढं मोठं आव्हान नाहीये पण काय या 12 चेंडूमध्ये 19 धावा बनवेल अबुसोट खार्डी बिया संघ. ऐकूया आपण एक युवा समालोचक निशांत पाटील यांच्याकडून. धन्यवाद पवार सर. तर खरोखर अतिशय सुंदर गोलंदाजी दाखवत होता प्रवीण हा गोलंदाज. क्षेत्ररक्षकाचा विचार केला आपण जरीमारी स्पोर्ट पाये संघाचा. तर खराब क्षेत्ररक्षण एक इम्प्रूव्ह शॉट खेळण्याचा प्रयत्न झाला निलेशच्या माध्यमातून. चांगला चेंडू होता सीमापार गेला होता. 4 धावा मिळाला. तर खराब क्षेत्ररक्षण झालं होतं. परिणाम त्या धावा झालेल्या त्या 3 षटकाच्या समाप्तीनंतर 29 धावा. उर्वरित 12 चेंडूमध्ये 19 धावांची आवश्यकता असेल अगदी स्पोर्ट खाडी बी या संघाला हा सामना जिंकण्यासाठी. 12 चेंडू 19 धावा 12 चेंडू. तर षटक क्रमांक 4 घेऊन येतो गोलंदाज हार्दिक. हा युवा गोलंदाज आहे. पाय क्रिकेटचा आपण विचार केला एक अतिशय सुंदर गोलंदाज आहे. या गोलंदाजाला चांगली कामगिरी करावी लागेल या सामन्यामध्ये जर नक्की जरीमारी स्पोर्ट पाय संघाला हा सामना जिंकायचा असेल तर. आणि प्रसाद याला शेवटच्या चेंडूपर्यंत या खेळपट्टीवर उपस्थित राहावं लागेल. चांगली फलंदाजी करावी लागेल. अतिशय सुंदर फलंदाजी करतो. एकेरी दुहेरी धावा करतो. दरम्यान षटक क्रमांक 4 घेऊन येतो हार्दिक हा गोलंदाज. हार्दिक देवलीकर राईट हँड विकेटचा मारा करेल. प्रसाद या उजव्या हाताच्या फलंदाजासाठी. यावेळेस सुरज चेंडू ब्लॉकला चेंडू होता. अतिशय सुंदररित्या खेळून काढला. चांगलं क्षेत्ररक्षण होतं. एकदा निघतो दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतो का बघायचा आणि प्रसाद हा फलंदाज धावचीच्या स्वरूपात बाद होतो.
अतिशय सुंदर चेंडू होता, तितक्या चांगल्या पद्धतीने खेळून काढला होता प्रसाद या फलंदाजाने. परिणामतः धावचीच्या स्वरूपात प्रसाद हा फलंदाज बाद होतो. तर एकंदरीत धावपटावर धावा झालेल्या आहेत 30 धावा. षटक क्रमांक 4 प्रगतीपथावर सुरू असताना हार्दिक आपल्या षटकातील पुढील चेंडू राईट हँड विकेटचा मारा. देवीदास हा उजवा त्याला फलंदाज सामोरे जाईल. अशाच प्रकारची चांगली गोलंदाजी करावी लागेल. आपण जरीमारी स्पोर्ट पायाचा विचार केला. हार्दिक आपल्या षटकातील पुढील चेंडू राईट हँड विकेटचा मारा करेल. उजवा त्याचा फलंदाज देवीदास साडी. यावेळेस मात्र शटल क्रॉस केला, चेंडू गेला सीमारेषाजवळ. चांगलं क्षेत्ररक्षण होतं तोपर्यंत जातील. अशा तऱ्हेने 3 धावा कंप्लीट केल्या जातील. तर 3 धावेला संघाची धावसंख्या पुढे सरकली. 10 धावा झालेल्या त्या 33 धावा. तर अतिशय सुंदर फटका होता. देवीदास आपण विचार केला शटल क्रॉस झाला होता आणि चेंडू गेला होता फाईन लेग क्षेत्रामध्ये. अतिशय सुंदर चांगलं क्षेत्ररक्षण झालं. प्रणयच्या बाबतीत आपण विचार केला. आपल्या संघासाठी 1 धाव वाचवलं तयार सर या ठिकाणी. अगदी बरोबर सांगितलं. आपण एका चांगला खेळ बघितला त्या चेंडूवर सफल क्रॉस होऊन एक अतिशय प्रतिमुखचा फटका होता. आपण जेवढं कौतुक करावं स्कोर एक सिमीच्या क्षेत्ररक्षणाचं कमी आहे, कारण की ज्या प्रकारे चेंडू अडवल्या गेला 1 धावाच होते. इथून मात्र अजून सामना जिंकण्यासाठी 15 धावाची आवश्यकता असेल. तर नक्कीच चांगली गोलंदाजी करत होता हार्दिक. याचा आपण विचार केला. पहिला चेंडू अतिशय सुंदररित्या टाकला होता आणि दुसरा चेंडू थोडासा शॉर्ट टाकतो आणि पुरेपूर फायदा घेतो देवीदास. एकंदरीत 3 धावा त्या चेंडूवर पडून काढतो आणि क्षेत्ररक्षकाचा आपण विचार केला. चांगला एफर्ट्स लावला होता प्रणयने त्या ठिकाणी. तर नक्कीच क्रिकेटमध्ये एफर्ट्स लावणं अतिशय महत्त्वाचं असतं. तुमच्या संघामध्ये 11 खेळाडू असतात तरी एफर्ट्स लावणं अतिशय गरजेचं असतं. त्यानंतर तुम्ही या क्रिकेटच्या कुठे क्षेत्रावर चांगल्या प्रकारे कामगिरी करू शकता. आणि तशाच प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी झाला होता प्रणयच्या माध्यमातून. तर खेळाडू कक्षामध्ये 12 खेळाडू असायला पाहिजे. 11 खेळाडू आणि त्यांचा कोच असेल. बाकीच्या खेळाडूंनी त्या ठिकाणी जायचं नाहीये, अन्यथा आपल्याला पॅनल्टीचा सामना करावा लागेल. 11 खेळाडू व्यतिरिक्त बाहेरचा दुसरा कोणी प्रेक्षक त्या खेळाडू कक्षामध्ये बसायचं नाही, अन्यथा मित्रांना आपल्याला पॅनल्टीचा सामना करावा लागेल. आणि खेळाडू कक्षाच्या खुर्च्या त्या खेळाडू कक्षावरतीच असायला हव्या, खाली नसायला हव्यात, नाहीतर अन्यथा आपल्या संघाला पॅनल्टीचा सामना करावा लागेल. ही नियमावली आहे या स्पर्धेची. मित्रांनो अतिशय सुंदर स्पर्धा. या स्पर्धेचा तुम्ही रिस्पेक्ट करा, डिसिप्लिन दाखवा. अतिशय सुंदर असं या ठिकाणी प्लॅटफॉर्म उभारून दिलं आपल्या खेळाडूंना. तर नक्कीच सन्मान करा. तर नक्कीच व्यासपीठ खेळाडू कक्षावरून खाली उतरायचं. मित्रांनो आपल्या 11 खेळाडू व्यतिरिक्त बाहेरच्या कोणत्याही प्रेक्षकांनी त्यावर बसायचं नाहीये, अन्यथा आपल्या संघाला पॅनल्टीचा सामना करावा लागेल. अगदी बरोबर सांगितलं. पण अबुलपूर खार्डी बी संघाचा खेळाडू आपण खुर्चीवर बसायचं आहे, आपण खाली बसलेलं आहे, कारण की एक स्वतः आयोजक कमिटी आहे आणि ते आपण स्पर्धेचं आपली एक चांगली नंबर 1ची आपण टुर्नामेंट पाहतोय. कुठल्या प्रकारे नियमाचं उल्लंघन करायचं नाहीये. तर इथं मात्र काय एकेकी इशारा येईल पंचाकडून. 4 धावांचा इशारा येतोय. तर 11 खेळाडू कक्षावरतीच बसायचं. खाली तुम्ही बसलात तरी तुमच्या संघाला पॅनल्टीचा सामना करावा लागेल. ही दक्षता घ्यायची मित्रांनो. नियमावली आहे स्पर्धेची, जर पूर्णपणे रिस्पेक्ट करा. दरम्यान षटक क्रमांक 4 होता हार्दिक हा गोलंदाज राईट हँड विकेटचा मारा. पुरेसा मारण्याचा प्रयत्न, चेंडू पडल्यानंतर हॉस्टिंगच्या बाहेर उभी जाणार होता. पंच दोन्ही आपण हात समांतर करतात. अवांतरच्या स्वरूपात धावा होती. धावा झालेल्या त्या 35 धावा. तर एकच एक मोठा फटका मारल्यानंतर या ठिकाणी पूर्णपणे प्रेशरमध्ये दिसतो हा युवा गोलंदाज हार्दिक आपल्या षटकातील पुढील चेंडू राईट हँड विकेटचा मारा. यावेळेस मात्र ह्याच्याकडे खेळून करण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर चेंडूने पडल्यानंतर वेध घेतला यष्टीरक्षकाचा. अतिशय सुंदर चेंडूची समाप्ती या ठिकाणी करते हा गोलंदाज. तर नक्कीच कौतुक करावं लागेल या गोलंदाजाचं. अतिशय महत्वाचं षटक आणि षटकामध्ये चांगल्या प्रकारे कामगिरी करते आपल्या संघासाठी हार्दिक. आपल्या षटकातील पुढील चेंडू देवीदाससाठी सफल क्रॉस करण्याचा प्रयत्न. चेंडू आउटसाइड ऑफ स्टंपच्या बाहेर. दोन्ही समांतर करतात. अवांतरच्या स्वरूपात पुन्हा एकदा धाव होतो आणि एका धावाने संघाची धावसंख्या पुढे सरकली. धावा 36 धावा. निशांत पाटील निश्चित ज्या प्रकारे आपण आयोजन पाहतोय यामध्ये एक मोलाचा वाटा. ज्या प्रकारे क्रीडांगले एक चांगल्या स्टेडियमची शक्कल देण्यात आलेली आहे, संपूर्ण क्रेडिट आपण देतोय स्वराज्य मंडप डेकोरेटचे प्रोप्रायटर स्वर्गंगा मंडप डेकोरेटचे प्रोप्रायटर रुपेश मडवी यांच्या माध्यमातून काय अतिशय छान सजवलेल्या क्रीडांगली. चेंडू या चेंडूने फलंदाजाच्या ट्रिपला उद्ध्वस्त केलेला फलंदाज बाद होतो. खुशी
देवीदास हा फलंदाज सफल क्रॉस झाला होता, फुलटच चेंडू होता आणि चेंडूने वेळ घेतला विकेटचा. अतिशय सुंदर गोलंदाजी हार्दिक याच्या बाबतीत आपण विचार केला. या षटकामध्ये आतापर्यंत 4 चेंडू टाकून झालेले आहेत आणि त्यामध्ये चांगली अशी गोलंदाजी टाकतोय. तर नक्कीच अशाच प्रकारची गोलंदाजीची अपेक्षा असेल. आपण विचार केला जारीमारी स्पोर्ट पाय संघाचा, तर अशाच प्रकारची गोलंदाजी झाली तर नक्कीच हा संघ हा या सामन्यामध्ये विजय संपादन करू शकतो. बघा नवीन फलंदाज आला मनोहर बसवत, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. आपण पायगाव ग्रामपंचायतचा विचार केला तर ते खेळण्यासाठी आलेले आहेत. इथून मात्र सामना जिंकण्यासाठी अजूनच चुरस निर्माण नाही. काय होणार उद्घाटनीय सामना कोण जिंकेल तर नक्कीच प्रेक्षकांच्या मनाला उत्कंठा भरणारा सामना सुनीलवर आपण विचार केला. काय सुरेख क्रिकेट पाहायला मिळतं. आपला पहिलाच सामना आहे स्पर्धेतील. हार्दिक आपल्या षटकाने पुढील चेंडू मनोहरसाठी यावेळेस षटकार सोडवण्याचा प्रयत्न. चेंडू लेग स्टंपच्या खूपच बाहेर जाणारा. पंच दोन्ही समांतर करतात आणि अवांतरच्या स्वरूपात धावा येतील. एकंदरीत धावाचा 37 धावा. 3 खेळाडू बाद झालेले आहेत. एकंदरीत धावा झाले 37 धावा. हार्दिक अतिशय खराब गोलंदाजी आता मात्र करतोय आपल्या षटकामध्ये. सुरेख चेंडू फलंदाज त्रिपुराजीतच्या स्वरूपात बाद. वॉट अ डिलिव्हरी. अतिशय सुंदर चेंडू. तर अतिशय सुंदर चेंडू होता. मनोहरचा वेष्टा उद्ध्वस्त केला. काय सुरेख चेंडू होता. यॉर्कर चेंडू होता. पूर्णपणे बीट झाला मनोहर आणि परिणामता फलंदाज बाद. एकंदरीत धावपळकर धावा झालेल्या त्या 37 धावा. षटक क्रमांक 4 प्रगतीपथावर सुरू असताना काय सुरेख गोलंदाजी आता मात्र हा गोलंदाज या गोलंदाज या ठिकाणी प्रभावित करून सोडलं. या गोलंदाजाने विचार केला आपण जारीमारी स्पोर्ट पाय संघाचा, तर सुंदर गोलंदाजी टाकतो. षटक क्रमांक 4 प्रगतीपथावर सुरू असताना आता मात्र नवीन फलंदाज आला उजव्या हाताचा फलंदाज आणि त्याने ज्याला फटकेबाजी करावी लागेल आपल्या संघासाठी चांगलं योगदान द्यायचं असेल तर नक्कीच आता मात्र संघ अडचणी साधलेला तर नक्कीच फटकेबाजी करावी लागेल या फलंदाजाला. हार्दिक आपल्या षटकाने पुढील चेंडू राईट मोड विकेटचा मारा सामना करेल उजव्या हाताचा फलंदाज अनिल. पुरुषाचा मारण्याचा प्रयत्न विकेट केला. चेंडू षटकार खेळाचा बहुमान पटकावतोय अनिल आणि आता संघाला पूर्णपणे वापशी करून देताना पाहतोय. काय क्लास शॉट खेळला गेलं. स्टेप आउट केला होता चेंडूला. लॉंग ऑनच्या वरतून गगनभेदी षटकार. तर नक्कीच कौतुक करावं लागेल. अनिल या फलंदाजाचा पहिला चेंडू फेस करत होता आणि पहिल्या चेंडूवर चेंडू गेला मार रेषा पार 6 धावांचा. या 6 धावेनं संघाची धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या झालेली होती 43 धावा. तर नक्कीच आता 6 चेंडू 5 धावांची आवश्यकता असेल आणि कोणताच गोलंदाज असेल तो जारीमारी स्पोर्ट पाय संघाचा चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करू शकेल. तर नक्कीच हार्दिकाने अतिशय सुंदर गोलंदाजी केली होती. परंतु शेवटच्या चेंडूवर अनिल याने जो पदावर हल्ला केला अतिशय उल्लेखनीय फटका होता. 6 धाव्याने संघाची धावसंख्या पुढे सरकली होती. धावसंख्या धावा झालेल्या होत्या 43 धावा. 6 चेंडू 5 धावांची आवश्यकता असेल. षटक क्रमांक 5 वर घेऊन येतो तो गोलंदाज रमेश हा सुद्धा चांगला गोलंदाज आहे. मात्र अतिशय चांगली गोलंदाजी करावी लागेल या गोलंदाजाला या षटक क्रमांक 5 वर सुरू असताना. दरम्यान 6 चेंडू 5 धावा 6 चेंडू. गोलंदाज रमेश, फलंदाज निलेश. रमेश आपल्या षटकाने पुढील चेंडू राईट आर्म विकेटचा मारा करेल. निलेश या फलंदाजासाठी 6 चेंडू 5 धावा. यावेळी सुरेख चेंडू पडल्यानंतर वेळ घेतला यष्टीरक्षकाचा. अतिशय सुंदर चेंडू जागेवर खेळण्याचा प्रयत्न झाला होता. निलेश याचा कोणत्याही प्रकारचा फुटवर्क नव्हता. विनियोग केली होती. परिणाम त्यात निर्धार चेंडूची समाप्ती होते. अतिशय सुंदर चेंडू. आता मात्र 5 चेंडू 5 धावा. नक्कीच अतिशय चुरस निर्माण केलेली आहे सामन्यामध्ये आपण विचार केला. यावेळेस जागा म्हणून करण्याचा प्रयत्न चेंडू गेला एक्स्ट्रा कव्हरच्या रिझन मध्ये. खराब क्षेत्ररक्षण होतं. दिनेशाच्या आपण विचार केला तोपर्यंत 2 धावा केल्या जातील. खराब क्षेत्ररक्षण. 3
3 धावा अतिशय सुंदररित्या कंप्लीट होत आहे आणि 4थ्या धावेसाठी प्रयत्न होता बघायचा आणि 4 धावा सुद्धा कंप्लीट केल्या जातील. अतिशय खराब क्षेत्ररक्षण, अतिशय सुमार दर्जाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला जरीमरी पाय संघाकडून. तर खराब क्षेत्ररक्षण घनिष्ठ त्या ठिकाणी येतात. फक्त 1 धावा यायला हवी होती या चेंडूवर, परंतु खराब क्षेत्ररक्षण चुकी केली दिनेश यांनी आणि क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही. अशा तऱ्हेने आता मध्ये जिंकण्यासाठी 1 धावेची आवश्यकता असेल. 4 चेंडू 1 धावा, 1 धावा 4 चेंडू. रमेश निलेश कोण तर नक्कीच खराब क्षेत्ररक्षण आपण पाहिलं मागच्या चेंडूवर, परिणामता पूर्णपणे बॅकफुटला आलाय तो जरीमरी स्पोर्ट पाय हा संघ पराभवाच्या छायेमध्ये आवर्तन दिसतो. आता मात्र संघ यावेळी सारख्यातून घेऊन काढला, समोरच्या दिशेने चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं परंतु 1 धाव घेण्यासाठी रोखू शकत नाही. अशा तऱ्हेने अभि स्पोर्ट खार्डी दिवा संघ विजय संपादन करतोय. कॉंग्रॅच्युलेशन अभि स्पोर्ट खार्डी हा जरीमरी स्पोर्ट पाय. आपण जाऊया सामनावी ठरतोय सामन्याचं. प्रसाद इज द मॅन ऑफ द मॅच. उत्कृष्ट फलंदाजी केलेली आहे आणि विजयामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. प्रसाद आपण